बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कोकणात शेतीसाठी पूरक वातावरण आहे. येथील शेतकरी शेतीत वेगवेगळे प्रयोग करतोय. आता येथील शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांशी स्पर्धा करावी असं आवाहन सभापती सिद्धेश रावराणे यांनी केलंय. वैभववाडी तालुका कृषी विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवात ते बोलत होते. पाहुयात काय म्हणालेत रावराणे. आता खूप पहिला मुद्दा आपण शेतीपासून ताटापर्यंत येणाऱ्या अन्नाचा म्हणजे अन्नाची सुरक्षा कशी केली पाहिजे, ते त्या दृष्टीने आपल्याला कशी पावले टाकता येतील यासाठी आपण सर्वच अधिकारी वर्ग, शेतकरी आणि आम्ही लोकप्रतिनिधी यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. नुसता आलो आज आणि उद्या आपण गेलो आणि ते विसरून गेलो ह्या गोष्टी चालल्या. आज हा वैभववाडी तालुका पाण्याखाली येतोय आणि खूप एक राणेसाहेबांचं स्वप्न होतं की आज कोकणामध्येही शेतकरी जगला पाहिजे. कोकणाचाही शेतकरी आपला पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याबरोबर ती म्हणजे फाईट केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण जे काही उपाययोजना राबवते ते राबवले पाहिजे. आज आमच्या प्रमोदजी रावराणे साहेबांनी खंत व्यक्त केली की आपल्या डॅमचं पाणी आपला प्रकल्प असू दे, कोकणी प्रकल्प असू दे, हे पाणी आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. पण ज्या शेतकऱ्यांपर्यंत आता पोहोचायला चालू झालं त्यामध्ये आमचं आचिनेसारखं गाव आहे, सोनाळीसारखी गाव आहे. ज्या आमच्या आचिनेसारख्या गावाचं खूप मला कौतुक आहे आणि मला खूप आदर वाटतो आणि अभिमान वाटतो या गावाचा. कारण माझ्या गावामध्ये 3 शेतकरी असे की ते जादाचं ऊस उत्पादन करतात. त्याच्यामध्ये आमचे उत्तमजी सुतार आहेत, मोहन रावराणे आहेत, आमचे सुशील रावराणे आहेत. काही शेतकरी माझे आता कलिंगड लागवडीकडे आहेत आणि ते आपण पाणी करतच असतो. विठ्ठल कराडसारखी नवीन युवक वर्ग आहे, बबन कराडसारखा युवक वर्ग आहे जो गोव्यासारख्या मार्केटमध्ये आपला नेऊन कलिंगड म्हणजे कलिंगडाची शेती विक्री करतो. आणि खूप असं बरं वाटतं की आपल्या गावातला शेतकरी बाहेर जातो आणि तो बाहेरच्या शेतकऱ्यांबरोबर ती आपलं फळ आहे ते त्यांच्यावर स्पर्धा करतो. आज सर एक गोष्ट मला सांगायची की आमचा शेतकरी बाहेर पश्चिम महाराष्ट्राच्या ठिकाणी जाऊन कृषीचे म्हणजे धडे घेतो. कृषी कशी म्हणजे शेती कशी करायची त्यासाठी वेगवेगळे अभ्यास उपक्रम आणि शिबिर आपण जॉईन करतो. पण इथून पुढे आपण असं काम करूया की तिथला शेतकरी आपल्या इथे कसा येईल आणि त्याच्यासाठी आपण काम करणं महत्त्वाचं आहे. कारण जयंतीजी रावराणे साहेब तसेच आमचे प्रमोदजी रावराणे साहेब खूपच मार्गदर्शक अशी लोक आहेत की ती आपण ज्या गोष्टी आपण मागवून त्यासाठी पाठपुरावा करणारे जी लोक आहेत त्यांच्यासाठी ते कायम आपल्या मागे ठामपणे उभे राहतील. त्याच्यामध्ये मला काही मात्र शंका नाही. प्रमोदजी रावराणे साहेब यांच्या मार्फत आपण पणन महासंघामध्ये आपल्या काही शेतकऱ्यांना कशा उपाययोजना देता येतील, त्यांच्याकडून कुठले आपण नवीन स्कीम्स आपले पणन महासंघाकडनं आम्ही राबवण्यात येतील याच्यासाठी खरंच प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता राहिला विषय आपल्या शेतकऱ्यांचा. शेतकरी आज खरंच एक थोडी म्हणजे खंत अशी आहे की आपला शेतकरी थोडा कमी आपल्या या उपक्रमाकडे आला. याची जनजागृती आपल्याही आपल्या म्हणजे आपल्या जिल्हा परिषद किंवा वैभववाडी पंचायत समितीमार्फत त्याची फ्लॅशिंग किंवा त्याची हायलाईट कमी प्रमाणामध्ये झाली. ही जर आपण आधी आठवडे 2 आठवडे प्रत्येक कृषीचा एखादी जर ती राबवली असती, ग्रामसेवकांना त्याच्या मदतीला घेतलं असतं, सरपंचाने विश्वासात घेतलं असतं तर नेमकंच आपण अजूनही याच्यामध्ये मोठी उपस्थिती आपल्याला दिसली असते. आपले कदम साहेब म्हणजे भरपूरच प्रयत्नशील असतात. आपल्याला पालकमंत्र्यांची काय कशी मदत घेता येईल, कृषी मंत्र्यांची काय मदत घेता येईल, आपले ज्येष्ठ सहकारी त्यांची काय मदत घेता येईल. तुम्ही जसे शेतकऱ्यांची मुलं तसं माझे वडील शेतकरी आणि मला त्या शेतीची जाणीव आहे. त्या शेतीसाठी काय करावं लागेल हेही मी माझे प्रयत्न. आता सर मी माझ्या वडिलांनी म्हणजे थोडी कन्सेप्ट वेगळी बदलली. आंबा आणि काजू हे आम्ही घेतो, चिवाकाठी घेतो. आम्ही केळी लागवड चालू केली. जर आमच्या घराच्या पाठीमागे गेला तर आता आम्ही 70 झाडं लावली आणि आमची केळी आमच्या वेरीवाली हॉटेलमध्ये आम्ही ती विकायला आणतो. अजून मोठ्या स्तरावरती आम्हाला जायचं आहे. 3-4 एकरमध्ये ती लागवड म्हणजे लावण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी नवीन आम्हाला काय म्हणजे ही जनजागृती आमच्या गावामध्ये करते की आपण फळबागांमध्ये आपण डेव्हलपमेंट करतो. आता तुम्ही हळद लागवड करता ही चांगलीच गोष्ट आहे. पण माझं एक म्हणणं असं आहे की आपण जी चिन्ह किंवा रताळं आणि ह्या ज्या कोकणातल्या ज्या कंदमुळं आहेत त्यांची शेतीसाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील. कारण ही कंदमुळं भरपूर काही देऊन जातात आणि त्याची बाहेरच्या देशामध्ये असू दे, बाहेरच्या मार्केटमध्ये असू दे, त्याची मागणी भरपूर आहे. त्याला चांगला रेट मिळू शकतो. काही करायचं नाही, ती लागवड करायची, पहिले वर्षभर पाणी द्यायचं, ते आपोआप एक 12 वर्षात जपून आणि
म्हणजे खूपच शॉर्ट टर्ममधली लॉंग उत्पादन देणारी ती कंदमुळे त्याच्यावरती अभ्यास जर तुम्ही आणि आपण सगळ्यांनी करू या सर्व ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनाने आपण करू त्याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांमध्ये ही उपाययोजना राबवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आंबा आणि काजू हे होत राहील आणि त्या गोष्टींवरती तुम्ही इन्शुरन्स मागणार, इन्शुरन्समध्ये पैसे मिळणार. थोडंसं बदल करूया. आपण शेतीमध्ये राबून पैसे कमवण्याची सवय आपल्या शेतकऱ्यांना लावूया. कारण कालच आता शेतीसाठी येऊन गेले, त्यांनी मागणी केली. मागणीला आपल्या फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली काल मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आपण आंबा आणि काजू उत्पादकांना आपण शब्द दिला आणि त्याप्रमाणे ती राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाने दिलीची राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाने आपण ती मदत करतच राहू. पण आपल्याला नवीन सुधारणा साहेब करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही ती करून आमच्या लोकप्रतिनिधीमार्फत शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करा अशी ठाम विश्वास व्यक्त करतो. इथेच थांबतो.